12ही महिने सर्वांना आवडणारे आणि विशेष करून पावसाळ्यात अगदी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला गरम गरम काही खावंसं वाटत असेल तर आपल्याला पटकन एखाद्या थालीपीठाची मस्त आठवण येते. थालीपीठसुद्धा फार वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बनवले जातात आणि मस्तपैकी असं खमंग चटकबाज खरपूस भाजलेलं थालीपीठ मी तर लहानपणापासून माझ्या मुलांना पण खाऊ घालते. आपण पण वेगळ्या वेगळ्या पदार्थाचे थालीपीठ बनवत असाल तर आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आज आपण एकदम खमंग चविष्ट असं आणि पौष्टिक थालीपीठ कसं बनवायचं आहे ते प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत. पौष्टिक थालीपीठ बनवण्यासाठी मी येथे नेहमी भाजीची वाटी दाखवते ते 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 वाट्या मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीने मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता थोडंसं कमी जास्त झालं तरी चालू शकतं. तर आता हे सगळे पीठ आपण एकत्र करून घेऊन येऊ. 4 चमचे मी यामध्ये साधं तेल घालत आहे. तेल घातल्यामुळं एक छान मऊ थालीपीठ होतात आपले. थोडासा ओवा घेतला आहे तो हातावर चुरडून घ्यायचा म्हणजे त्याचा छान वास येतो. येथे मी हिरवी मिरची लसूण आणि थोडंसं आलं याची पेस्ट करून घेतली आहे. आता आपल्याला किती तिखट हवं आहे तुमची मिरची किती तिखट आहे यावर हे तुम्ही घ्यायचं आहे. आता मी स्वादानुसार यामध्ये हे पदार्थ घेत आहे. आता तुमच्याकडे जर हिरवी मिरची नसेलच तरी काय हरकत नाही आहे. हिरवी मिरची कोथिंबीर नसली तरी तुम्ही हे थालीपीठ करू शकता. फक्त तुमच्याकडे मस्तपैकी कांदा हवा आहे त्याचा स्वादाला. आता अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. 1.5 चमचा धने जिरे पावडर घेतलेली आहे. आता हिरवी मिरची नसली तर तुम्ही लाल तिखटसुद्धा याला घेऊ शकता. मी थोडंसं आता घेते हे लाल तिखट. तुमच्याकडे धने जिऱ्याची पावडर नसेल तर तुम्ही असे जिरेसुद्धा थोडेसे हातावर चुरडून किंवा कुटून घातले तरी चालू शकतात. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घ्यायचं आहे. मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता तुमच्याकडे समजा रात्रीचं थोडंसं पिठलं उरलेलं असेल वरण उरलेलं असेल तर तुम्ही या थालीपीठामध्ये ते मिक्स करू शकता. योगायोगाने माझ्याकडे आज थोडंसं माझं रात्रीचं पिठलं उरलेलं आहे ते पण मी यामध्ये घेत आहे. जर हे तुमचं जास्त प्रमाणात असेल वरण असेल तर पाणी अगोदर टाकू नका. वरण आणि पिठल्यामध्ये ते पीठ मिक्स करा. जितकं पाणी आवश्यक असेल तेवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. 2 कांदे चिरून घेतलेत. आपल्याला गरजेनुसार यामध्ये कांदा घ्यायचा आहे. कमी वाटला तर आपण नंतर टाकू शकतो. कांदा थोडासा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि थालीपीठाला थोडासा कांदा जास्त असला की त्यात थालीपीठ खाण्याची एक मजाच काही और असते. आता थोडासा मी कढीपत्ता घेतलाय. एक 10-12 पानं घेतलीत. ती अशी तुकडे करून टाकायचेत म्हणजे काय होतं या निमित्ताने मुलांच्या पोटात पण कढीपत्ता जातो. आपल्यालाही कढीपत्ता आपल्या सेवनात येतो. कढीपत्ता पोटासाठी आणि केसांसाठी एकदम चांगला असतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांना खाऊ घालू शकता. आता मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर असेल तर बऱ्यापैकी कोथिंबीर घाला. ही मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर नसली तरी काही हरकत नाही आहे. तुम्ही असंही कांदा घालून हे थालीपीठ करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अगोदर पाणी घालायचं नाही आहे. आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं म्हणजे पटकन पण होतं. आणि आता हे जे पीठ घेतलं आहे मी ते एक वेळचा नाश्ता तो 3 ते 4 व्यक्तींसाठी पूर्ण होतो. मी सगळाच कांदा घेतलेला आहे म्हणजे आपल्याला 2 मीडियम कांदे लागलेले आहेत. पूर्वीच्या काळी तर बायका चुलीवर येतं त्याला कुणी धपाटे म्हणतात कुणी थालीपीठ म्हणतं. खूप छान लागायचे गरम गरम. मजाच यायची ती खाण्याची गरम गरम. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्ही मध्ये मध्ये जर पीठ गोळा करून घेतलं तर तुमचं साईडला पण जास्त सांडत नाही आणि पटकन सगळा गोळा एकत्र होतो. हे थोडं थोडं पाणी मी घेत आहे. तुम्ही जर थोडं जास्त पाणी घातलं तर काय होतं कांद्याला पाणी सुटतं आणि मग तुमचं पीठ पातळ होऊ शकतं. आता मी अख्खे धणे घेतलेत आणि बडीशेप घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त टाकलं तरी चालेल. आणि याला असं हातावर चुरडून टाका किंवा थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकलं तरी चालेल. पूर्वी तर हे वाटण सगळं पाट्यावरच वाटलं जायचं. आता आपण यात थोडीशी पिठाची टेस्ट करून घेऊया म्हणजे आपल्याला मीठ मिरची काही कमी जास्त असेल तर यावेळेस आपल्याला टाकता येईल. मी पिठाची टेस्ट करून पाहिली आहे. थोडासा तिखटपणा कमी आहे. आता थालीपीठ फार तिखट बनवायचेच नाही आहेत. थोडी मिरची घेतली आणि मीठ पण थोडं कमी आहे तर मीठ पण घेतलेलं आहे. हे मी असं दोन्ही हाताने पीठ मळून मळून गोळा करून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण या पिठाला 10 मिनिट भिजू देऊयात.
एखादा सुती कपडा असेल त्याने आपण हे पीठ एक 10 मिनटं झाकून ठेवू आणि त्याला भिजू देऊ. साधारण 10-15 मिनिट झालेले आहेत. आता हा पीठ भिजल्यामुळं ह्या सगळ्या मसाल्यांचे मस्तपैकी चव त्यामध्ये उतरते पिठात आणि मग आपले थालीपीठ मस्त होतात. आता आपल्याला जेवढ्या साईजचे बनवायचे आहेत तेवढे आपण हे पीठ बनवून घ्यायचं आहे गोळे. आणि माझ्याकडे एक सुती कपडा आहे, तुम्ही स्वच्छ सुती कपडा घ्या, ओला करून घ्या. आणि मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. आपल्याला पाण्याची गरज लागेल, पाणी घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही लोखंडी तव्यावरच थालीपीठ करा. आता नसेल तुमच्याकडे तर ठीक आहे, पण एक लोखंडी तवा तुम्ही आणूनच ठेवा. माझ्याकडे तर ॲल्युमिनियमचा तवाच नाही आहे. आता हाताला थोडंसं मी पाणी लावलेलं आहे आणि असं हातावरच थोडंसं हे असं आपल्याला पीठ पसरून घ्यायचं आणि ह्या सुती कपड्यावर असं पाणी मारून घ्यायचं आहे. इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे पहा, आता थालीपीठ खूप जाड पण करायचं नाही आहे आणि खूप पातळ पण बनवायचं नाही आहे. खूप जाड केलं तर ते मग थालीपीठ कच्चे लागतात. हे पहा, असं व्यवस्थित बोटाने पसरून याला. हे पहा, असं बोटाच्या साहाय्याने मी थालीपीठ बनवलेलं आहे. आणि आता याला असे मध्ये हे पहा, अशा पद्धतीने आपण याला होल करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, यामधून आपण तेल सोडू शकतो आणि आपलं थालीपीठ कच्चं राहत नाही. लहानपणी तर हे होल पाडलेलं पाहायचे, खूप मजा वाटायची मुलांना पण. आता तवा गरम झाला आहे का पाहायचं आहे आपल्याला. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, पसरून घ्यायचं असं. आता हे थालीपीठ सावकाश उचलायचं आहे आणि व्यवस्थित टाकायचं आहे. आपल्याला सुती कपडाच वापरायचा आहे. तुम्ही पॉलिस्टरचा वापरला तर तो तव्याला चिकटू शकतो. तुम्ही पाहू शकता मी खूप जाड पण नाही केलं आणि खूप पातळ पण नाही केलेलं. आता एक असा थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि मग हे गॅस मी बारीक केलेला आहे आणि या होलमधनं असं थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि कडेने पण असं थोडं थोडं थेंब तुम्ही सोडायचं आहे. आता यावर एक झाकण ठेवू, म्हणजे त्या वाफेवरती मस्तपैकी ते आपलं थालीपीठ तयार होतं. प्रत्येकाची थालीपीठ करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. आता मी जे हे पद्धत दाखवली आहे, जे प्रमाण दाखवले, त्यांनी थालीपीठ खरपूस तर होतं पण कडक लागत नाही. काय असतात आपल्या घरात, मुलं असतात, वयस्कर माणसं असतात आणि मस्त खरपूस आणि मऊ खायला तर सगळ्यांनाच आवडतं थालीपीठ. दरवेळेस खालच्या कपड्याला पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे. खमंग वास सुटलेला आहे. हे थालीपीठ सावकाश उलटं करून घ्यायचं आहे. गॅस बारीक केल्यामुळे ते फार लाल झालेलं नाही आहे. आता परत आपण उलटं करून थोडंसं तेल सोडले आणि मी गॅस थोडासा मोठा करणार आहे. थोडासा मोठा करायचा आहे. मीडियम ते मंद गॅसवरच थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती थालीपीठ भाजायचं नाही. आता आपण थालीपीठ पाहूया. हे पहा, मस्तपैकी भाजलं जात आहे. कुठे जळत नाही आहे, काही नाही आहे. परत मी आता पहिल्या बाजूने परत थोडंसं ते भाजून घेणार आहे. आपल्याला थालीपीठ असं सगळीकडनं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. हे पहा, अगदी दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजलेत. कुठंही कच्चं थालीपीठ नाही आहे. आणि आता मी हे एका स्टीलच्या चाळणीवर आपण हे थालीपीठ काढून घेऊया. आता दुसरं थालीपीठ करताना परत मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला थालीपीठ यावरती टाकायचं ना. असं आल्लत कपडा निघतो हा. हे पहा, पूर्वी तर यांना चर्र वाजण्याच्या खूप छान गोष्टी सांगितल्या जायच्या मुलांना. थालीपीठ खाऊ घालायच्या आया. मला माझं लहानपण आठवते. गॅस आपला बारीकच आहे. आता गरज असली तर तेल टाकायचं. मी आता मला वाटते गरज नाही आहे, मग मी नाही टाकलं आणि परत झाकण ठेवून दिले. आता एक थालीपीठ झाल्यावर पण तुम्ही त्याची टेस्ट घेऊन पाहू शकता. कमी जास्त मसाला हवा असेल तर पिठामध्ये घालू शकता. हे पहा, मस्त आपलं छान थालीपीठ तयार झालेलं आहे. थोडंसं मागणं भाजण्याची गरज आहे. थोडंसं तेल टाकते मी. हे पहा, आपलं असं दोन्ही बाजूनी मस्त खरपूस थालीपीठ भाजून झालं पाहिजे.
जळालं पण नाही पाहिजे आणि कच्चं पण नाही राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपलं मस्त कांदा टाकून केलेलं खरपूस खमंग चवदार असं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता यासोबत तुम्ही लोणी, लोणी आणि थालीपीठाचं नातच काही वेगळं आहे. लोण्याबरोबर थालीपीठ खायला तर कसलं सुंदर लागतं. आणि पारंपरिक पद्धतीने गुळाचा खडा घेतला आणि ते थालीपीठ खाल्लं की त्याच्या जिभेवरती ते एवढी छान चव येते की विचारू नका. आता त्यासोबत मी तुम्हाला लिंबाचं लोणचं आहे, गोड लोणचं आहे, शेंगदाण्याची 2 प्रकारची चटणी आहे, तसंच पारंपरिक पद्धतीने कमी तेलातलं लोणचं आहे. तुम्ही दह्याबरोबर पण हे थालीपीठ खाऊ शकता. आणि काही नसलं तर तुम्ही तसंही हे थालीपीठ खाल्लं तरी तुम्हाला खायला खूप आवडेल. शिवाय तुम्ही हे थालीपीठ गरम गरम तर याची मजा घेऊ शकता. पण तुम्ही कुठे ऑफिसमध्ये जात असाल तर तुम्ही हे टिफिनमध्ये नेऊ शकता. तुमची कुठे पिकनिक असेल ना, एक 20-25 थालीपीठ करून न्या, काय मजा येईल ते पहा. तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.